त्या दिवशी रात्री मी स्वयंपाक करताना माझा छोटा मुलगा जवळ उभा राहून पाहत होता. मी छोटासा फुलका लाटून तव्यावर टाकला आणि एकदा परतून भाजून घेतला. तोवर दुसरा लाटून तयार होताच एका हातात पकड घेऊन तवा उचलला आणि फुलका चिमट्याने त्यावर धरला. लगेच तो फुगून आला. मुलगा आश्चर्याने म्हणाला, "झाला पण फुलका? इतका सोप्पा?" मी म्हणाले, "हो, कठीण नसतोच मुळी फुलका. खरं तर सगळा स्वयंपाकच मुळी सोप्पा असतो. कठीण असतं तो रोज रोज करणं. दिवसातून अनेक वेळ ओट्याशी झुंजत उभं राहणं. आपल्या मूडचा, मनस्थितीचा, आजारपणाचा, दुखण्याचा, कशाचा विचार न करता अचूक आपली भूमिका निभावत भयंकर उकाड्यात देखील शेगडीजवळ न कंटाळता लढत देणं. सगळं संपलं असं वाटत असतानाच ऐनवेळी नव्याने कणिक मळून 4 पोळ्या जास्त कराव्या लागणं. स्वयंपाकघर आवरून ठेवल्यावर संपली एकदाची दगदग आतापुरती असं वाटत असतानाच बरं आज जेवूनच जायचं. पुरुष मंडळींनी पाहुण्यांना केलेला आग्रह हसून साजरा करणं आणि तडक बिनपगारी ओव्हरटाईम करणं. आणि हे करीत असताना प्रत्येकाची भाजी, तिखट, चटणी सगळ्याची वेगळी आवड आणि तऱ्हा समजून त्यानुसार जास्तीत जास्त मने सांभाळत खपणं. बरं, एवढं करून भागेल तर कसलं स्वयंपाकघर? म्हणून सगळा जीव निघून गेल्यावरही ओटा, शेगडी, भांडी सगळं घासून पुन्हा लख्ख करून ठेवणं. इतक्या मेहनतीला साधा कोणी थँक्यूचा उच्चारही न करता साधी पुढली ताटं देखील न उचलता निघून जाणं. भरीसभर म्हणून ह्यात कोणतं जग जिंकलं? स्त्रिया असतातच स्वयंपाक आणि घरकाम करण्यासाठी, या टाईप सामाजिक मान्यता असणं. आणि हे सगळं शिकल्या सवरल्या स्त्रिया आहात म्हणून बँका, शाळा, नोकऱ्या, उद्योग, मीठ मसाला, नातेवाईक, सण समारंभ व इतर अनेक गोष्टी जास्तीच्या सांभाळून फिरून ओट्याशी 2 हात करीत न कुरकुरता उभं राहणं. कामवाल्या बाईला निदान पगार तरी देतात, पण घरच्या बाईला तर तेवढीही किंमत नसते. अरे, फुलका कठीण नसतोच मुळी. कठीण असतो तो स्त्री जन्म.